अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। भुसावळ तालुक्यातील काहूरखेडा शिवारामध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे अवैध वाहतूक करणाऱ्या कंटेनरचा अपघात झाल्यामुळे काहूरखेडा शिवारातील नागरिकांना गोवंश जातीच्या जनावरांची अवैध वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आले। या कंटेनरमध्ये 15 ते 20 गोवंश जातीची जनावरे होती। स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी वरणगाव पोलिसांना माहिती दिली। पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत एका आरोपीस ताब्यात घेतले व सदर गोवंश जातीच्या जनावरांना जळगाव येथे गोशाळेमध्ये पाठवण्यात आले आहे। यामध्ये 5 ते 6 जनावरांचा गुदमरून मृत्यू झाला असल्याचे पोलिसांनी सांगितले असून सदर घटनेचा पुढील तपास वरणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत। संदीप बोरसे, वरणगाव पोलीस स्टेशन। आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास काहूरखेडा गावाचे पोलीस पाटील यांच्याकडनं मला माहिती मिळाली की एक सावजाकडून येणारं एक कंटेनर जे काहूरखेड्यामार्गे येत होतं ते काहूरखेड्या गावा लगत एका टर्निंगवरती ड्रायव्हरचा इम्बॅलन्स झाल्याने ते तिथं त्याचा अपघातग्रस्त झालं। सदरचे वाहन अपघातग्रस्त झाल्यानंतर त्यामध्ये अवैध गोवंशाची वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आल्याने त्याबाबत पोलीस पाटलांना माहिती मिळाली आणि पोलीस पाटलांच्या माहितीवरून तात्काळ आम्ही आमच्या पोलिसांचे कर्मचारी व अधिकारी वर्ग सदर ठिकाणी रवाना केला होता। त्या ठिकाणी एक अपघातग्रस्त कंटेनर ज्याचा नंबर आहे DL01GB7098 आयशर कंपनीचं कंटेनर मिळून आलेलं आहे। त्याच्यामध्ये 2 कप्पे बनवलेले होते आणि त्या 2 कप्प्यांमध्ये सुमारे 15 ते 20 गोवंश जातीचे जनावरे ही निर्दयतेने बांधून कत्लीच्या उद्देशाने त्याची वाहतूक केली जात होती। सदर ठिकाणी परिसरातून एक इस्मास ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याला इंट्रोगेशन केलं असता त्याच्याकडनं प्राथमिक माहिती अशी प्राप्त झाली की MP मध्य प्रदेशमधून सदरचं हे गोवंश कंटेनर हे मालेगावच्या दिशेने ते तो घेऊन जात होता आणि त्याच्यात त्या अपघातग्रस्त ते काहूरखेडा गावाच्या नजदीक झालेलं आहे। सदरचे गोवंश जातीच्या जनावरांपैकी अपघातामध्ये सुमारे 4 ते 5 जनावरं आतमध्ये गुदमरून ही मयत स्थितीमध्ये झालेली आहेत। सदरचं कंटेनर त्याच्यातील गोवंश जाती जनावरं मयत जनावरे यांना पुढील कारवाईसाठी गोशाळा जळगाव येथे नेण्यात येत आहे।
व तिथे भेटणारी डॉक्टर यांच्याकडून स्वस्त जनावरांची तपासणी करून आणि जे मयत जनावरं आहेत त्याच्या ह्याच्यावरती कायद्याप्रमाणे इन्क्वेस्ट आणि पी एम करण्यात येणार आहे. व नमूद प्रकरणी जे ताब्यात घेण्यात आलेला इसम व त्यातील कसूरदार इसम यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई पोलिसांनी वरणगावकडनं करण्यात येत आहे. बोला, नाव तुमचं? सुरेश पाटील, कावरखेडा. काय झालं दादा, काय घटना? इथं गावड्याची गाडी पुलावून खाली पाणी पडलं असल्याकारण खाली सरकली गेली आणि आम्ही तिथं पळ धावपळ करत आले की बा गाडी गेली. तिथं आल्यावर ते माणसं खाली उतरले ड्रायव्हर किन्नर आणि आम्ही त्यांना विचारलं की बा काय झालेलं आहे. ते म्हणत बा गाडी खाली गेली. मग आम्ही म्हणे ट्रॅक्टरला पैसे देऊन सांगे आम्ही गाडी बाहेर काढतो. म्हटलं दादा चालेल. मग आम्ही ते फाटक खोलून काढायचा प्रयत्न करला उघड्याचा. ते म्हणत फाटक खोलायचं नाही म्हणे गाडीचं. मग आम्ही जबरदस्ती खोललं तिच्यात पाहिलं तर गावड्या. त्या गावड्या पाहिल्यानंतर ते जंगला आले पळत सुटले. त्याला आम्ही एका जणांना पकडलं, बाकीचे फरार झाले, जंगलामध्ये पळून गेले बाकीचे. मग आधी आम्ही ट्रॅक्टर आणला गाववाल्यांनी मदतीसाठी व गावड्यांचा जीव वाचू. मग त्या गावड्या बाहेर काढायला लागले. आम्ही पोलिसांनी सांगितलं काढा. नंतर दुसऱ्या गाड्या आल्या पोलिसांच्या. ते बोलले की गावड्या काढायच्या नाही म्हणे. तुम्ही जर काढले तर ट्रॅक्टरवाल्याला म्हणाल आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू म्हणे. जर गावड्या काही काना झाल्या तर आम्ही काय म्हणत होते की बा गावड्या काढूच, आपण गावड्याचा जीव वाचवू फक्त. आज रोजी ज्या गावड्या मरताय आपल्या, त्या गावड्यांना घोऱ्यांना बाहेर काढू, त्यांचा जीव वाचू. आम्ही गाववाले हा प्रयत्न करतोय. पण त्यांनी आम्हाला गावड्या काढू दिल्या नाही. ती म्हणत ही गाडी आम्हाला जमा करायची आहे पुढे. आता त्यांनी ही गाडी आता अडून पुढे चालवलेली आहे. आम्हाला मरलेल्या गावड्या त्यांनी काढू दिल्या नाही. बा काही ढोर तरफडत होते त्या काढू दिल्या नाही. आम्ही चार पाच ढोरं काढले फक्त. त्यांनी आमच्यावर कारवाई करायचं म्हटल्यावर आम्ही गावड्या काढण्या बंद करल्या. त्याच्यात दादा गावड्या कमीत कमी 40-40 गावड्या असतील. 40 गोरे गावड्या. कुठून गाडी आली, कुठे चालली होती ही? आम्ही त्या माणसाला पकडलो. तो सांगत होता की ही गाडी भोपाळहून आलेली आहे म्हणून. ही गाडी मालेगाव चाललेली आहे तो सांगत होता. ही कत्तलखान्यातली गुरं वाटतात दादा, कारण त्याला विचारपूस केली आम्ही. तो म्हणा हे मालेगावला चाललेली गाडी आहे म्हणून. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.